संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। दोडामार्ग तालुका पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि कोकणसातचे ब्युरो चीफ संदीप देसाई यांची बिनविरोध निवड करण्यात आली। पत्रकारितेत तब्बल 18 वर्षांचा दांडगा अनुभव, पत्रकारांसाठी नेहमीच कार्यतत्पर असलेल्या संदीप देसाई यांच्या या निवडीबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय। दोडामार्ग तालुका पत्रकार समितीच्या नूतन कार्यकारिणीची निवड गुरुवारी पार पडली। जिल्हा पत्रकार समितीचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत यांनी निवडणूक निरीक्षक म्हणून काम पाहिलं। यावेळी 6 जणांनी अध्यक्षपदासाठी इच्छा व्यक्त केली, मात्र कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि कोकणसातचे ब्युरो चीफ संदीप देसाई यांची बिनविरोध निवड झाली। पत्रकारितेत तब्बल 18 वर्षांचा दांडगा अनुभव, तालुक्यातील पत्रकारांसाठी नेहमीच कार्यतत्पर आणि अगोदर 4 वर्ष पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी 2 वर्षांचा अनुभव असल्यानं त्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली। तर सचिवपदी गणपत डांगी यांची निवड करण्यात आली। उपाध्यक्ष म्हणून शंकर जाधव, साभाजी सावंत, खजिनदार म्हणून रत्नदीप गवस यांची 2 वर्षांसाठी निवड करण्यात आली। यावेळी अध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर दर्जात्मक पत्रकारिता कशी होईल यासाठी मार्गदर्शन शिबिरं, पत्रकारांसाठी आरोग्य शिबिरं, प्रोत्साहनासाठी पुरस्कार वितरण, विविध उपक्रम, ग्रुप इन्शुरन्स सारख्या अभिनव उपक्रम राबवणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आणि सर्व उपस्थित पत्रकारांचेही आभार मानले। देसाई हे माझे चांगले मित्र आहेत आणि संदीप देसाई या दोडामार्ग तालुक्याच्या समितीचे अध्यक्ष झाले, त्याबद्दल मी जिल्हा पत्रकार समितीचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व कार्यकारिणीच्या वतीने मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो आणि दोडामार्ग तालुका निश्चितच बऱ्यापैकी उत्कृष्टपणे काम करेल। त्याचबरोबर सचिव म्हणून गणपत डांगी हे त्यांना राजकीय समाजसेवेचा चांगला वारसा आहे आणि ते उपसरपंच म्हणून काम करतायत। त्यांचं सचिव म्हणून मी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो। दोन्ही उपाध्यक्ष साबाजी सावंत कोंजर भागातील आणि शंकर जाधव यांनी व्यक्त केली होती की मला सन्मानाचं पद द्यावं। त्यांना उपाध्यक्ष हे सन्मानाचं पद शंकर जाधव हे चांगलं काम करतील, त्या दोघांनाही त्यांचं अभिनंदन। आणि पत्रकार संघाची निवडणूक प्रक्रिया 2 वर्षांनी सुरेख पार पडली। या ठिकाणी निरीक्षक संतोष सावंत साहेब आले, सर्व पत्रकार उपस्थित राहिले, सर्वांनी चांगलं सहकार्य केलं। खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पत्रकार संघाची निवड झालेली आहे। सर्व नवनियुक्त पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो। या निवडीनंतर निवडणूक निरीक्षक ॲडव्होकेट संतोष सावंत यांनी संदीप देसाई आणि नवनिर्वाचित कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं। यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य लखू खरवत हेही उपस्थित होते। अध्यक्ष संदीप देसाई, सचिव गणपत डांगी, उपाध्यक्ष साबाजी सावंत, शंकर जाधव, खजिनदार रत्नदीप गवस, सदस्य प्रभाकर धुरी, सुहास देसाई, वैभव साळकर, तेजस देसाई, संदेश देसाई, पराग गावकर, सुनील नांगरे, लखू खरवत, ऋषिकेश धरणे, महेश लोंडे, समीर ठाकूर, ओम देसाई, भिकाजी गवस, राजेश देसाई, गजानन बोंद्रे उपस्थित होते। या निवडीनंतर कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातचे मुख्य संपादक सागर चव्हाण, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, दोडामार्ग नगरपंचायतीच्या महिला आणि बालकल्याण सभापती ज्योती जाधव यांनी अभिनंदन केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।